नमस्कार, मी विजया। न्यूज 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत। आताची महत्वाची आणि मोठी बातमी, अहमदनगर महानगरपालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना काल नागापूर या ठिकाणी अमानुषपणे मारहाण झाली। यामध्ये 3 जण जखमी झालेत। त्या 3 जणांवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे। दरम्यान नगरसेवकाच्या नातेवाईकांनी ही मारहाण केली असल्याची माहिती मिळते। यावरच महानगरपालिकेच्या संघटनेने जे अत्यावश्यक सेवेमध्ये येणाऱ्या कर्मचारी आहेत त्यांची सेवा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयामुळे जिल्ह्यामध्ये खळबळ उडालेली आहे। सध्याच्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर फक्त अहमदनगर जिल्ह्यामध्ये स्वच्छतेचे जे काम आहेत ते हे कर्मचारी करतात, मात्र त्यांना अशा पद्धतीने अमानुषपणे मारहाण होणं हे खेदजनक बाब आहे। याच पार्श्वभूमीवर युनियनने, महानगरपालिकेच्या युनियनने हे महत्वपूर्ण निर्णय घेतलाय। यावर नेमकं महानगरपालिकेचे आयुक्त श्रीकांत मायकलवार आणि जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी हे काय निर्णय घेणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलंय। दरम्यान या संदर्भात कामगार युनियन काय म्हणतंय? झालेल्या हल्ल्यामुळे अत्यावश्यक सेवेतले जे महापालिकेतले कर्मचारी आहेत यांच्यामध्ये अतिशय भीतीचं असं वातावरण पसरलेलं आहे। त्यामुळे महापालिका प्रशासनासोबत आमची जी बैठक मगाशी चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये आम्ही हे स्पष्ट केलं आहे की अत्यावश्यक सेवेतला कर्मचारी जो आहे, तो सफाई कामगार असेल, तो मलिनयाचा किंवा इतर कर्मचारी, आम्ही अत्यावश्यक सेवेतला कर्मचारी हा जोपर्यंत त्याला त्याच्या जीवितांची संरक्षणाची हमी, सुरक्षिततेची हमी मिळत नाही, तोपर्यंत अत्यावश्यक सेवेतले कर्मचारी हे कामावर हजर होण्याच्या मनस्थितीमध्ये, काम करण्याच्या मनस्थितीमध्ये आम्ही राहणार नाही। कर्मचारी तुटपुंजे का असेना, तुटपुंजे साधन सामग्री या शिबिराच्या अनुषंगाने 1 कोटीने काम करत असताना अशी ही घटना घडणं हे दुर्दैवाची बाब आहे। किंवा ज्या लोकांसाठी आपण सगळे कर्मचारी जीव त्यांची धोक्यात घालून त्यांची हे करण्याकरता अशी घटना घडती ही निषेध करतो। आणि या आत्तापर्यंत भेट घेतली आहे दोघांची, त्यांची ठीक आहे, त्यांच्या डॉक्टरला मी सांगितलं की किती जरी काही जरी मेडिकल फॅसिलिटीज लागत असेल तर ते सगळे पुरवा, महापालिका सक्षम त्यांच्या पाठीशी उभे आहे, त्यांची रिकव्हरी होईल, सगळे प्रयत्न आपण करायला पाहिजे। आज मी केला तर तुमच्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचे अपडेट्स मिळवा फक्त एका क्लिकवर। आजच न्यूज 24 सह्याद्रीला सबस्क्राइब करा।